एजेस फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ संगिरी तुमचं स्वागत करतो. बऱ्याच वेळेला मी अलीकडे T20 मॅचेस बघत असतो आणि मॅचेस पाहत असताना मला असं जाणवतं की एखादा क्रिकेटपटू असतो जो थोडी फिल्डिंग करत असतो, थोडी बॅटिंग करत असतो, 4 ओव्हर्स टाकत असतो. पण मला प्रश्न पडतो की त्याला एवढे कोटी का मिळतात? मी असं काय एक्स्ट्राऑर्डिनरी आहे की त्यामुळे त्याला एवढे पैसे मिळावेत? आजचे खेळाडू खरंच नशीबवान आहेत आणि बरेचसे खेळाडू नशीबवान आहेत. आता काही जी मंडळी असतात की ज्यांना खरोखरच रास्त पैसे मिळतात कारण ते मॅचेस जिंकून देतात आपल्या संघाला. पण बऱ्याच वेळेला असं होतं की एखाद्याला मोठी किंमत मिळाली आहे आणि मोठी किंमत मिळून सुद्धा त्याचा परफॉर्मन्स मोठा झाला असं होत नाही. आणि हे सगळं पाहत असताना मला माझ्या काळातले जुने खेळाडू आठवत असतात आणि नेहमी माझ्या मनात एक विचार येत असतो की ही मंडळी आजच्या काळात असती तर त्यांनी काय काय कमवलं असतं, ते कसे वाटले असते, त्यांनी खरंच T20 क्रिकेट गाजवलं असतं का? आणि त्यातले काही खेळाडू आहेत ना, त्यांच्याबद्दल विचार करताना मला वाटतं की 100% गाजवलं असेल. आणि मी सोडा हो, ते क्रिकेटपटू सुद्धा कसा विचार करत असतील हा प्रश्न माझ्या मनात नेहमी येतो. असाच एक क्रिकेटपटू आहे की तो आता आपलं आयुष्य अमेरिकेमध्ये घालवतोय. त्याचं वय 80च्या पुढे गेलेलं आहे. तो अर्थातच T20 मॅचेस पाहत असेल कारण आता जगात T20 मॅचेस कुठेही दिसतात. ते IPL पाहत असताना त्याला असं स्वतःला वाटत असेल का की आपण थोडे उशिरा जन्माला यायला हवं होतं, हे वैभव मिळालं असतं, वर्षाकाठी 10-15 कोटी कुठेच गेले नसते आणि त्याचबरोबर एक आयुष्यात स्थैर्य आलं असतं, नक्की वाटत असेल. आणि त्यातला एक क्रिकेटपटू असेल ज्या क्रिकेटपटूबद्दल मी बोलणार आहे त्याचं नाव आहे अभिदन्यू. जो आज कॅलिफोर्नियात राहतो, कॅलिफोर्नियात कोचिंग करतो. त्याचं आयुष्य ह्या इथल्या आयुष्या एवढं किंवा आजच्या खेळाडूंच्या आयुष्या एवढं समृद्ध नसेल. समृद्ध थोडंफार नक्की आहे कारण त्यांनी भारतासाठी चांगला परफॉर्मन्स दिला आहे. पण तो जर आजच्या काळात असता ना तर तो एक वेगळाच क्रिकेटपटू म्हणून समजला असता. कारण आजच्या काळासाठी लागणारी गुणवत्ता त्याच्याकडे होती आणि त्या बाबतीत तो त्यावेळेलाही काळाच्या पुढे होता. आजच्या काळात आपल्याला काय गुणवत्ता लागते म्हणजे जर एखाद्याला T20 किंवा वन डेमध्ये चमकायचं असेल तर त्याला काय गुणवत्ता लागते? तर त्याला अष्टपैलुत्व लागतं. ते त्याच्याकडे होतो. तो आक्रमक फलंदाज होता. खूप मोठा टॅलेंटेड होता असं मी म्हणणार नाही, पण तो आक्रमक फलंदाज होता आणि कुठल्याही क्रमांकावर बॅटिंग करू शकायचा, पहिला जाऊन सुद्धा आणि मधल्या फळीत सुद्धा. तो आक्रमक वेगवान गोलंदाज होता. अति वेगवान होता असं नाही. आजच्या तुलनेत सांगायचं ते 130-135च्या वेगाने तो चेंडू टाकत असेल. पण त्याच्याकडे ऐन वेळेला विकेट काढण्याची कुवत होती आणि क्षेत्ररक्षक म्हणून तर तो आजच्याच स्टँडर्डचा होता. त्या काळामध्ये खूप कमी खेळाडू आपल्या क्षेत्ररक्षणावर मेहनत देत. त्या कमी खेळाडूंमध्ये एक हा अभिदन्यू होता. हा हैदराबादचा माणूस. तुम्हाला सांगतो की आजच्यासारख्या फॅसिलिटीज नव्हत्या, आजच्यासारखे कोचेस नव्हते, आजच्याप्रमाणे जिम्स नव्हत्या. त्यावेळेला हा 12-12, 15-15 फेऱ्या त्या मैदानाला घालायचा. फिल्डिंग प्रॅक्टिससाठी तो चेंडू एका रोलरवर मारायचा आणि ज्या दिशेला चेंडू जाईल त्या दिशेला तो पळायचा, चेंडू अडवायचा आणि फेकायचा. अशा प्रकारे तो मेहनत घ्यायचा. तो प्रचंड जिद्दी होता आणि मॅचमध्ये काहीतरी घडवायची त्याच्याकडे कुवत असायची की ज्यामुळे मॅचचा निर्णय बदलायचा किंवा ज्या वेळेला मॅच जिंकली जायची त्यावेळेला तो तिथे असायचा. काहीतरी एक वेगळेपण ह्या क्रिकेटपटूकडे. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण बऱ्याच ऐतिहासिक क्षणी तो तिथे होता. 1971 साली सुनील गावस्करनी पोर्ट ऑफ स्पेनची टेस्ट मॅच वेस्ट इंडिजमध्ये आपल्याला जिंकून दिली. वेस्ट इंडिज विरुद्ध मिळवलेला तो पहिला विजय होता आणि वेस्ट इंडिजमधला सुद्धा पहिला. त्यावेळेला सुनील गावस्कर बरोबर तो तिथे होता ज्या वेळेला विजयी क्षण आला. त्याच सिरीजमध्ये
एक शेवटची टेस्ट होती, 6वी टेस्ट. त्या मालिकेत एक विचित्र गोष्ट केली गेली. ती मालिका 5 कसोटीची होती. भारतीय संघ 1-0 पुढे होता. पण मालिकेचा रिझल्ट लागावा आणि तो कदाचित वेस्ट इंडिजच्या बाजूने लागावा म्हणून असेल, आणखीन एक कसोटी त्यात ॲड केली गेली आणि 6 कसोटी मॅचेसची ती सिरीज झाली. त्या शेवटच्या टेस्टमध्ये गावस्करनी पहिल्या डावात 100 आणि दुसऱ्या डावात 200 धावा केल्या. ती मॅच वाचवली. पण शेवटी वेस्ट इंडिजसाठी एक पाठलाग होता, छोटा पाठलाग होता, म्हणजे 200च्या आतल्या धावांचा पाठलाग होता. अर्थात कठीण पाठलाग होता, कारण तेवढ्या ओव्हर्स उरलेल्या नव्हत्या आणि वेस्ट इंडिज संघ त्या पाठलागाच्या मागे गेला, त्या धावांच्या मागे गेला, कारण नथिंग टू लूज. ती टेस्ट मॅच जर ते जिंकले असते तर सिरीज ड्रॉ झाली असती. आणि बरोबर त्याच वेळेला या अबिद अलीने 2 अनप्लेएबल चेंडू टाकले. त्यात त्याने रोहन कराय आणि गारफील्ड सोबर्स यांचे शून्यावर बळी घेतले. गारफील्ड सोबतला टाकलेला बॉल तर सरपटी गेला. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. 1971 साली ओव्हलला जेव्हा आपण जिंकलो, त्यावेळेला ती विजयी बाउंड्री मारणारा माणूस सुद्धा अबिद अली होता. म्हणजे 4 धावा हव्या असताना विश्वनाथ बाद झाला, अबिद अली आला आणि त्याने स्क्वेअर कट मारले आणि मॅच संपली. म्हणजे तेव्हा सुद्धा तो तिथे होता. अबिद अली असा हा एक सुंदर नशीबवान असा माणूस होता, पण तो तितकाच जिद्दी सुद्धा होता. मानसिंग हे तुम्ही नाव ऐकलं असेल, हैदराबादचं, आणि विशेषतः 1983 वर्ल्ड कपचा सिनेमा पाहिल्यानंतर तर मानसिंग तुम्ही विसरणंच शक्य नाही. हा मानसिंग असं म्हणतो की अबिद अली हा खऱ्या अर्थाने गट्सी प्लेअर होता. त्याच्याकडे स्प्रिंटरचा वेग होता, त्याच्याकडे मॅरेथॉन रनरचा स्टॅमिना होता आणि त्याच्याकडे डेकॅथलॉन प्लेअरची जिद्द होती. आणि हे अत्यंत यथार्थ असं वर्णन आहे. खूप गिफ्टेड होता असं नाही, पण जे काही त्याला देवान दिलं होतं ना, ते त्यांनी मेहनतीच्या बँकेमध्ये गुंतवलेलं होतं आणि त्याचा फायदा त्याला सातत्याने मिळत होता. 1959-60 साली त्याने रणजी ट्रॉफीला सुरुवात केली हैदराबादसाठी. पण गंमत पहा, त्याने सुरुवात केली यष्टीरक्षक म्हणून आणि गोलंदाज म्हणून तो गोलंदाजी टाकायला लागला 1964च्या सुमारास. म्हणजे पहिल्या 4 वर्षामध्ये रणजी ट्रॉफी क्रिकेटमध्ये त्यांनी फक्त 20 बॉल टाकले होते आणि त्यानंतर तो गोलंदाज झाला आणि त्याने हैदराबादसाठी 397 विकेट्स घेतल्या. म्हणजे सुरुवातीच्या त्या 4 वर्षात जर त्यांनी गोलंदाजी टाकली असती तर काय तो करू शकला असता हे तुमच्या लक्षात येईल. आपण त्याला मध्यमगती गोलंदाजच म्हणू शकतो. चांगला बाउन्सर टाकायचा, यात काही प्रश्नच नाही. 1968 साली तो पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाला गेला. जसं मी आधीच्या काही कार्यक्रमात म्हटलंय, 20 वर्षानंतरचा तो दौरा होता. त्यामुळे ऑस्ट्रेलियन विकेट्स कशा आहेत, काय आहेत, त्याची कुणालाही कल्पना नव्हती. एवढंच माहिती होती की ऑस्ट्रेलियन विकेट बाउन्सी असतात. आणि हा ऑलराऊंडर पहिल्याच मॅचमध्ये त्याने आपली लेंथ इतकी उत्कृष्ट ॲडजस्ट केली की पहिल्याच टेस्टमध्ये त्याला 55 धावात 6 बळी मिळाले. म्हणजे इट इज इक्वेलंट टू सेंचुरी ऑन डेब्यू. 5 विकेट्स म्हणजे शतक असं आपण धरतो. ऑस्ट्रेलियात वेगवान गोलंदाजाला सुद्धा गोलंदाजी ॲडजस्ट करणं इतकं सोपं नसतं, कारण खेळपट्टीत बाउन्स असल्यामुळे नेमका टप्पा कुठे टाकावा हे बऱ्याच वेळेला कळत नाही. अनुभवानंतर लक्षात येतं की हा टप्पा असा असायला हवा. ऑस्ट्रेलियन खेळपट्टीवरचा टप्पा, भारतीय खेळपट्ट्यांवरचा टप्पा किंवा इंग्लिश खेळपट्ट्यांवरचा टप्पा
हे गोलंदाजासाठी वेगवेगळे असतात आणि त्या टप्प्याशी ॲडजस्ट करायला लागतं. अबिद अलीने गेल्या गेल्या ॲडजस्ट केलं आणि त्यांनी 6 विकेट्स घेतल्या. एवढंच नाही तर त्यांनी त्या कसोटीमध्ये दोन्ही डावात 33 धावा केल्या आणि त्या 33 धावा अत्यंत महत्त्वाच्या होत्या, कारण भारतीय संघ ती कसोटी फक्त 50-60 धावांनी हारला. त्यानंतर टायगर पतौडीला काय वाटलं देव जाणे, त्यांनी पुढच्या टेस्टमध्ये त्याला आघाडीला पाठवला आणि त्यांनी अत्यंत आक्रमक अशा 47 धावा केल्या. त्याच्या पुढच्या कसोटीत त्याने 81 आणि 72 धावा केल्या आणि त्याच्यासाठी ती अत्यंत सक्सेसफुल अशी मालिका होती. 1968 ते 1974 हा त्याचा कसोटीचा कालखंड. ह्या कालखंडात तो ऑस्ट्रेलियाला गेला, न्यूझीलंडला खेळला, नंतर वेस्ट इंडिजमध्ये खेळला आणि नंतर इंग्लंडमध्ये खेळला. बाकीच्या ज्या टेस्ट मॅचेस होत्या तो त्या भारतात खेळल्या. त्या झालेल्या सगळ्याच टेस्ट मॅचेस तो खेळला नाही, कारण भारतामध्ये ज्यावेळेला संघाची निवड व्हायची त्यावेळेला फिरकी गोलंदाज जास्तीत जास्त संघात असतील हे पाहिलं जायचं आणि म्हणून तो जरी संघात असला तरी त्याच्या वाट्याला शतकं यायचे नाही, त्याला फारशी गोलंदाजी मिळायची नाही. सुरुवातीला नवीन चेंडू थोडासा खराब करण्यासाठी आणि नंतर सेकंड न्यू बॉल. आणि पतौडीचा तर भारतीय वेगवान गोलंदाजांना विश्वासच नव्हता, त्यामुळे त्याच्या वाट्याला फारशा ओव्हर्स आल्याच नाही. बरं, बॅटिंगसुद्धा त्याला खालच्या क्रमांकावर मिळायची, वरती नाही. त्यामुळे मोठा परफॉर्मन्स हा त्याच्याकडून झाला नाही. पण जसं मगाशी मी सुरुवातीला म्हटलं की जेव्हा जेव्हा संधी मिळाली ना त्या वेळेला त्यांनी त्याचा फायदा उठवला आणि कुठेतरी आपला शिक्का किंवा आपली मुद्रा जी आहे ती मुद्रा त्यांनी त्याच्या परफॉर्मन्सवर मारली. 1971च्या वेस्ट इंडिजच्या टूरची मी तुम्हाला गोष्ट सांगितली की त्यांनी शेवटच्या कसोटीत कशा लागोपाठ 2 विकेट्स घेतल्या आणि सुनील बरोबर असताना त्यांनी कशा विनिंग रन्स मारल्या. 1971 साली जेव्हा आपण इंग्लंडला गेलो तेव्हा दुसऱ्या कसोटीत विकेट ग्रीन होती, अबिद अलीच्या हातात बॉल आला, त्याने अक्षरशः सुरुवातीला 19 धावा 4 बळी घेतले. 1975चा तो वर्ल्ड कप खेळला आणि त्या 75च्या वर्ल्ड कपमध्ये त्याचा स्कोअर हायएस्ट होता. न्यूझीलंड विरुद्ध त्याने 75 धावा केल्या होत्या. अबिद अलीचं वैशिष्ट्य कशात होतं तर तो खऱ्या अर्थाने एक अष्टपैलू खेळाडू होता. तो फलंदाज म्हणून कुठल्याही क्रमांकावर खेळू शकायचा. तो आघाडीला गेला तर तो आक्रमक फलंदाजी करायचा, जे त्याने ऑस्ट्रेलियात दाखवून दिलं. वेगवान गोलंदाजीवर तो तुटून पडायचा, तो चांगले हुक आणि पुल मारू शकायचा, तो चांगल्या स्क्वेअर कट्स मारायचा आणि म्हणूनच तो ऑस्ट्रेलियन खेळपट्ट्यांवर यशस्वी झाला. मधल्या फळीत किंवा खालच्या फळीत खेळला तर ज्या वेळेला वेगात धावांची गरज आहे किंवा मॅच जिंकून द्यायची गरज आहे त्यावेळेला तो बरोबर तिथे असायचा आणि तो मॅच जिंकून द्यायचा. अबिद अलीच्या फलंदाजीवर जो विश्वास टाकता यायचा तो ह्या बाबतीत. अबिद अलीने त्याच्या कसोटी कारकिर्दीत 1000 धावा केल्या आणि 47 विकेट्स घेतल्या. खूप मोठा परफॉर्मन्स आहे असं म्हणणार नाही अगदी त्या काळाचा विचार केला तरी, पण हा उपयुक्त असा परफॉर्मन्स होता. त्याला 47 विकेट्सच का मिळाल्या तर त्याच्याकडे षटकं फार कमी यायची. जसं मी मगाशी म्हटलं की सुरुवातीला आणि त्यात नवीन चेंडू आला होता आणि त्यात तो आपल्याला ब्रेक थ्रू मिळवून द्यायचा, कारण त्याला षटकंच मिळाली नाही. त्या काळात इतरांना मिळाली जी षटकं आहेत त्यांचा मी हिशोब तुम्हाला सांगतो. बेदीने त्या काळामध्ये 11,994 चेंडू टाकलेत. प्रसन्नाने 9,777 चेंडू टाकलेत. चंद्रशेखरने 5,298 चेंडू टाकलेत. व्यंकटराघवनने 5,173 चेंडू टाकलेत आणि अबिद अलीने 4,164 चेंडू टाकले. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की बेदी आणि प्रसन्नापुढे इतरांना सुद्धा गोलंदाजी मिळाली नव्हती. अर्थात चंद्राच्या वाटेला कमी षटकं आली, कारण चंद्रा मधल्या काळात खेळत नव्हता, तो इंज्युअर्ड झाला होता. पण अबिद अलीच्या वाटेला फक्त 4,000 चेंडू आले आणि त्या 4,000 चेंडूत त्यांनी 47 कसोटी बळी घेतलेत. ह्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. पण त्याचा ग्रेटेस्ट ॲसेट होता त्याचं क्षेत्ररक्षण. ते मात्र त्यांनी अफलातून जागतिक दर्जाचं केलं. कुठेही त्याला आउटफील्डला ठेवा, उत्तम क्षेत्ररक्षक, उत्तम थ्रो, बरोबर यष्टीरक्षकाकडे येणारा फ्लॅट थ्रो तो करू शकायचा. चेंडूच्या मागे चित्त्यासारखा धावायचा. त्याला क्लोजिंगला उभा करा, अप्रतिम झेल घ्यायचा. किंबहुना अजित वाडेकरच्या काळामध्ये वाडेकर, व्यंकट, अबिद आणि सोलकर असं जे क्षेत्ररक्षण होतं त्यामुळेच ह्या फिरकी गोलंदाजांना इतके बळी मिळाले.
मला आजही अबिद अलीचा एक झेल आठवतो. ग्रॅहम ब्रूक नावाच्या इंग्लंडच्या बॅट्समनचा त्यांनी घेतला होता. मुंबईला तो बॅकवर्ड शॉर्ट लेगला उभा होता आणि त्यांनी पुल केला फुल ब्लडेड. कुठलाही दुसरा क्षेत्ररक्षक असताना तर तो वाकला असता किंवा त्यांनी नजर हटवली असती. अबिद अलीने नजर हटवली नाही, तो तसाच उभा राहिला आणि त्याने छातीवर झेल घेतला. आजही हे सांगताना माझ्या डोळ्यासमोर तो अबिद अली आहे. म्हणजे आम्ही सगळे थक्क झालो होतो अबिद अलीला पाहून. इतका गटसी अबिद अली हा क्षेत्ररक्षक होता. इथलं क्रिकेट संपल्यानंतर तो कॅलिफोर्नियात गेला आणि कॅलिफोर्नियात सेटल झाला. तिथे तो कोचिंग करायला लागला आणि आजही कोचिंग करतो. त्याच्या आयुष्यात एक विचित्र घटना घडली. 1997 साली त्याला हार्ट अटॅक आला आणि त्याच्यानंतर त्याची बायपास झाली. पण त्या काळामध्ये अशी एक बातमी बाहेर आली, अबिद अली या जगातून निघून गेला. आणि फरूक इंजिनियर त्यावेळेला एका ठिकाणी कॉमेंट्री करत होता. फरूक इंजिनियरला ही बातमी कळली आणि फरूक इंजिनियरनी जाहीर करून टाकलं की अबिद अली जगातून गेला आणि त्याने श्रद्धांजली सुद्धा वाहिली. अबिद अलीला या गोष्टीचा प्रचंड राग आला. जिवंतपणी त्याच्या मृत्यूची बातमी प्रसूत झाली होती. पण कदाचित असं म्हणतात ना की त्याचा फायदाही त्याला झाला. आजही त्या बायपास नंतर तो जिवंत आहे, हेल आणि हार्टी आहे आणि मस्त आयुष्य तो कॅलिफोर्नियामध्ये जगतोय. त्याच्या मुलाने सय्यद किरमानीच्या मुलीशी लग्न केलं. पण जसे त्याने आपल्या क्रिकेटच्या आयुष्यात घाव झेलले ना, तसे व्यक्तिगत आयुष्यात सुद्धा घाव झेलले. त्याचा मुलगा हा वयाच्या 33व्या वर्षी हार्ट अटॅकने गेला. त्याला ते पाहावं लागलं. आणि हे सगळं पाहत आज 80च्या पुढे गेलेला अबिद अली अमेरिकेमध्ये आपलं आयुष्य घालवत आहे. त्याचा आता भारतीय क्रिकेटशी किंवा इतर क्रिकेटपटूंशी फारसा संबंध राहिलेला नाही. पण माझ्यासारख्या रसिकांना अबिद अली आठवतो. विशेषतः T20च्या मॅचेस बघताना आठवतो. विशेषतः ज्या वेळेला एक कठीण झेल घेतला जातो ना, त्यावेळेला अबिद अली डोळ्यासमोर येतो, तो रूपचा झेल घेताना. एखादा बॉल सरपटत गेला की अबिद अली पुन्हा आठवतो, कारण अशा चेंडूवर त्याने सर गारफील्ड सोबर्सची विकेट काढलेली असते. किंवा एखादा फलंदाज येऊन जेव्हा आक्रमक बॅटिंग करतो तेव्हा सुद्धा अबिद अली आठवतो. आणि मग असं वाटत राहतं की अबिद अलीच्या काळात T20 क्रिकेट असायला हवं होतं. त्याने सोनं केलं असतं. त्यांनी भारतीय क्रिकेटला जे काही थोडंफार दिलंय ते सुद्धा तितकंच मौल्यवान आहे.